शहरामध्ये वीज मंडळकडून नियमित प्रतिमहिना वीज बिल न मिळाल्याने भीमशक्ती आंदोलन करणार. याबाबत सविस्तर वृत्त. लोणंद शहरातील अनेक प्रभागात वीज मंडळाच्या कार्यालयाकडून प्रतिमहिना नियमित वीज बिल न आल्याने झोपडपट्टी धारकांच्या बरोबर इतर प्रभागात बिलाबाबत दैनिक बोंबाबोंब आहे. यामुळे ग्राहक वर्ग संतप्त झाले असून एकदम दोन दोन तीन तीन महिने बिले कशी भरायची याची काळजी सामान्यांना पडलेली असते. वीज मंडळाचा ठेकेदार वशिल्याच्या जोरावर वीज मंडळाच्या कार्याला बदनाम करू पाहत आहे. तरी सर्वसामान्यांच्या कुटुंबांना परवडणारे वीज बिले नियमित प्रतिमहिना घरपोच सेवा द्यावी, अन्यथा वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांना घेराव घालू, असा इशारा भीमशक्ती राजू कांबळे यांनी दिले. JKN न्यूजकरिता दिलीप वाघमारे, लोणंद. नमस्ते, मी राजू कांबळे, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हा युवा नेते राजू कांबळे. MECBच्या लोणंद शहरामध्ये जे अभियंत्यांनी प्रत्येक प्रभागात लाईट बिल उशिरा येतात, काही लोक कामाधंद्याचे व्यथा असते, कामाधंद्याच्या उद्योगाने बाहेर गेलेले असते आणि वेळेत बिल न मिळाल्यामुळे भरायची परत त्यांची अडचण येते आणि मग वायरमॅन कर्मचारी येऊन त्यांना सांगतात की 2 दिवसात तुम्ही लाईट बिल भरा किंवा लाईट कट केली जाईल आणि कट केल्यानंतर परत भरण्यासाठी 220 रुपये ते रिफंड फंड असं काहीतरी ते द्यावा लागतो. त्यासाठी माझी MECBच्या पूर्ण अधिकाऱ्यांना व वायरमॅनला एक सूचना करू इच्छितो, प्रत्येक प्रभागात लाईट बिल वेळेत पोचले पाहिजे तर गिऱ्हाक तुम्हाला वेळेत भरून सहकार्य करतील. आणि गेल्या 2-4 महिन्यापूर्वी मार्च एंडिंग आली की सगळ्यात आधी बिलं येतात, मार्च एंडिंगची बिलं त्वरित भरून द्याने MECB पटायत आहे. पण इतरच्या काळात मे एप्रिल ह्या काळात लाईट बिलं प्रभागात व्यवस्थितपणे पोचली जात नाहीत. MECBचा ढिसाळ कारभार आहे आणि असा जर ढिसाळ कारभार राहिला तर लोणंद शहरात महाअभियंता अधिकाऱ्याला घेराव घातला जाईल अशी मी सूचना करीत आहे.